हॅलो फ्रेंड्स, स्प्लेंडिड योगा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ता पावसाळा ऋतू सुरू आहे, पण थोड्या दिवसांनी थंडीची सुरुवात होईल. या हवामानात एक कॉमन गोष्ट आहे जी सर्व लोकांना त्रास देते, ती म्हणजे सर्दी खोकला. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते त्या लोकांना याचा जास्त त्रास होऊ शकतो. चला, आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे सांगेन की योगाने त्यावर काय काय परिणाम होतो, योगाच्या प्रॅक्टिसने आपली रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढवायची. योगासनामुळे आपली सिम्पॅथेटिक किंवा पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम बॅलन्स केली जाते. योगासने केल्यामुळे आपली छाती ओपन होते. यामुळे फ्रेश ब्लड आपल्या हृदय, फुफ्फुसे आणि मेंदूपर्यंत पोचते. रोगांशी प्रतिकार करण्याची शक्ती वाढते. तर पुढे जाण्याच्या आधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर पहिलं आसन आहे पर्वतासन. हे आसन केल्यामुळे छातीचे स्नायू मजबूत होण्यास मदत मिळते. हात वरती ताणले गेल्यामुळे छातीभोवतीचे स्नायू मजबूत होतात. हे आसन केल्यामुळे फुफ्फुसांना बळकट करण्यास मदत मिळते. हे आसन शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास आणि संसर्ग टाळण्यास मदत करते. दुसरं आहे उष्ट्रासन. हे आसन केल्यामुळे फुफ्फुसे पूर्णपणे उघडली जातात आणि संपूर्ण श्वसन प्रणालीला ऑक्सिजन मिळतो. हे घशाची पोकळी, अनुनासिक रस्ता सक्रिय करते आणि श्वसन प्रणालीच्या नसा उत्तेजित करते. तिसरं आहे सेतुबंधासन. हे आसन केल्यामुळे छाती उघडते आणि थायमस ग्रंथींना उत्तेजित करते, जी आपली प्रतिकारक शक्ती वाढवते. खोकला आणि सर्दीपासून प्रतिबंध करते. प्राणायाम. उज्जाई प्राणायाम. जेव्हा तुम्ही उज्जाई प्राणायाम करता तेव्हा हवेचे घर्षण झाल्यामुळे तुमचे शरीर फुफ्फुसातील कफ बाहेर टाकते. शरीर गरम झाल्यामुळे सायनसचा त्रास देखील कमी होतो आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतो. कपालभाती. खोकला रोखण्यासाठी किंवा त्यावर उपचार करण्यासाठी कपालभाती प्राणायाम खूप प्रभावी आहे. हे फुफ्फुसातून विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करते. हे सायनस देखील उघडते आणि कफ काढून टाकण्यास परवानगी देते. मुद्रा. सूर्यमुद्रा हा एक हातांचा प्रतिकात्मक हावभाव आहे, जो शरीरातील अग्नी घटकाचे उत्पादन वाढवतो, कारण त्याचा थेट संबंध सूर्य, उष्णता आणि ऊर्जेचा मूळ स्रोत आहे. सूर्यमुद्रेचा नियमितपणे सराव केल्याने तुम्हाला थंडीपासून आराम मिळू शकतो. ही मुद्रा तुम्ही प्राणायाम करत असताना देखील करू शकता. काही पदार्थांचे सेवन तुमच्या आहारामध्ये केल्यास सर्दी, खोकला यासारखा त्राससुद्धा कमी होऊ शकतो. लसूण. लसूण पदार्थांमध्ये मसालेदार चव जोडते, परंतु त्यात संयुगे देखील असतात, ज्यामुळे सर्दी आणि खोकला यापासून बचाव करण्यास मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आले. आल्याच्या चहाचे सेवन नक्की करावे.